आनंदाचे क्षण हे कधीही येतात न सांगता, म्हणजे छोटा असो मोठा असतो, आनंद हा आनंदच असतो. पण तो आनंद साजरा करण्यासाठी बऱ्याचदा आपल्याकडे कधी मिठाई नसते. मग काय होतं, अरे जा रे मिठाई घेऊन ये, दुकानातून मिठाई घेऊन ये, हलवाईकडून मिठाई घेऊन ये, आणि मग होतं दुकानं बंद. कधी कधी वेळ लागतो, कधी कधी तो क्षण त्याच वेळेस साजरा केला तर त्याचं महत्त्व जास्त असतं. पण अशा वेळेस माझ्याकडे एक खूप छान अशी रेसिपी आहे, ती म्हणजे होममेड मिठाईची. मी शेफ मानसी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं रुचकर मेजवानीमध्ये स्वागत करते. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे घरी बनवलेली अगदी हलव्यासारखी लागणारी मिठाई, होममेड मिठाई. आणि ज्यांनी कोणी आत्तापर्यंत रुचकर मेजवानीला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की करा, लाईक करा आणि बघत राहा रुचकर मेजवानी. तर चला सुरुवात करूया. होममेड मिठाईसाठी मी सुरुवातीला घेते 1/4 वाटी दूध. ते आपण या पॅनमध्ये घालूया. सोबतच इथे मी 1/4 वाटी साखर घेतली आहे, ती पण आपण यामध्ये घालूया. आणि तुम्हाला लक्षात आलं असेल मी गॅस ऑन केलेला नाहीये आणि तो करायचा सुद्धा नाहीये जोपर्यंत आपले सगळे इन्ग्रेडियंट्स आपण मिक्स करत नाही. आता आपण यामध्ये घालणार आहोत 2 चमचे तूप आणि 2 चमचे खोबरा कीस. खोबरा कीस हा पूर्णतः ऑप्शनल आहे. आता आपण याला एकदा छान मिक्स करूया. आता आपण यामध्ये घालणार आहोत 1 वाटी मिल्क पावडर. ती आपण यामध्ये मिक्स करूया. आता याला आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे जेणेकरून यामध्ये गुठळ्या किंवा लम्स नको राहायला. आता जरी हे मिश्रण घट्ट दिसत असेल ना तरी गॅस ऑन केल्यानंतर यातली जी साखर आहे ती विरघळेल. आता आपलं मिक्सचर छान मिक्स झालंय. आता आपण गॅस ऑन करूया आणि गॅसची फ्लेम आपल्याला लो ते मीडियम फ्लेमवरच ठेवायचं आहे. आता आपण याला छान मिक्स करून घेऊया परत. अच्छा, मी तुम्हाला सांगितलं की गॅसची फ्लेम आपल्याला ही नंतर चालू करायची. त्याचं रिझन असं की दूध आपलं उकळून जातं, साखर उकळून जाते आणि जेव्हा आपण मिल्क पावडरचा जेव्हा मावा बनवतो ना तो मावा थोडासा कच्चा राहतो. त्याच्यासाठी जेव्हा सगळं एकत्र मिक्स होऊन ते मेल्ट होतं आणि त्याचं मिश्रण होतं ना तेव्हा त्याची कन्सिस्टन्सी आणि त्याची चव ही सेम राहते. आता तुम्हाला दिसत असेल आपलं मिश्रण थोडं ओलसर होतं, याचाच अर्थ आपली जी साखर आहे त्यातली ती विरघळते. आता ती विरघळत असतानाच आपल्याला मावा हा छान भाजून घ्यायचा आहे. आपला मावा छान भाजून झालाय आणि त्याचा छान गोळा सुद्धा बनतोय. पण तरी सुद्धा जर तुम्हाला बघायचं असेल की आपला मावा झालाय की नाही झालाय त्यासाठी मी तुम्हाला एक छान उपाय सांगते. त्यासाठी आपल्याला एक छोटासा गोळा एका प्लेटवर घ्यायचा आहे. थोडा आपण बाजूला ठेवूया आणि थंड होऊ देऊया. मला माहिती आहे माझा मावा तयार झालाय म्हणून मी गॅस बंद करते इथे. आता आपण गॅस बंद करूया. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या प्लेटमध्ये आपण बाजूला काढून ठेवला होता. आता आपण बघूया त्याचा इझिली गोळा बनतोय का. हाताला अजिबात चिपकत नाहीये आणि गोळा आरामात होतो. याचा अर्थ आपला मावा छान अशा प्रकारे भाजला गेलाय. यामध्ये आपण इलायची पावडर घालूया चुटकीभर आणि सोबतच थोडी केशर टाकूया. आता हे मिश्रण आपण छानपैकी मिक्स करून घेऊया. आता आपला डो झालाय. आता आपण त्याला 2 भागांमध्ये डिवाइड करून घेऊया. त्यातला एक भाग आपण बॉलमध्ये काढून घेऊया आणि एका भागात जो आपण पॅनमध्ये ठेवलाय त्यामध्ये आपण थोडासा खाण्याचा रंग घालूया. माझ्याकडे केशरी आहे, तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही घालू शकता. आणि आपण आता त्याला मिक्स करूया. यामध्ये मी जो कलर टाकलाय तो पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुमच्याकडे चालत नसेल तर नाही घातला तरीही चालेल. आता आपला हा कलर टाकून जो गोळा तयार झालाय तो पण आपण एका प्लेटमध्ये आता काढून घेऊया. आणि हा जो आपण ऑलरेडी पांढरा किंवा जो जसाच्या तसा जो ठेवला होता तो आपण साईडला काढून घेऊया परत. आपले हे दोन्ही गोळे जोपर्यंत थंड होत आहेत ना तोपर्यंत मी पटकन किचन क्लीन करते आणि गार्निशिंगची तयारी करते. आलंच. मी गार्निशिंगसाठी 2 ते 3 बदाम आणि 2 ते 3 पिस्ते घेते. आता ते आपण बारीक करून घेऊया. थोडे जाडसरच ठेवायचे आहेत. आता माझं हे बारीक करून झालंय बदाम आणि पिस्ते, ते मी बाजूला ठेवते. आपण अगोदर पांढरे छोटे छोटे पेढे तयार करून घेऊया. तुम्हाला या मिठाईचा शेप तुमच्या आवडीप्रमाणेही देता येईल. मी इथे पेढ्याचा देते. आपले पांढरे पेढे बनवून झालेत. आता आपण केशरी रंगाचे बनवूया. आता केशरी रंगासाठी आपल्याला काय करायचं आहे,
आपल्याला याचे जरा मोठे पेढे बनवायचे. आपल्याला थोडंसं असं या पेढ्यांना चापट करायचं, कारण याच्यामध्ये आपल्याला हे पांढरे पेढे फील करायचे आहेत. या पद्धतीने हां, एक इथे आपण ठेवतोय. त्यानंतर असेच आपण बाकीचे पेढे सुद्धा बनवून घेऊया. आणि अशा प्रकारे आपला हा शेवटचा पेढा सुद्धा इथे तयार झाला आहे. आता आपण याचं प्लेटिंग करायला घेऊया. मी येतेच प्लेट घेऊन. आता आपण आपले पेढे यामध्ये काढून घेऊया. आणि इथे मी हा पांढरा पेढा तसाच ठेवलाय. त्यावर आता आपण गार्निश करूया ड्रायफ्रुट्सनी. आता यावर आपण चांदीचा वर्क लावूया. आणि इथे हा आपला शेवटचा पेढा तयार झाला आहे. आणि इथे तयार झालेत माझे होममेड स्वीट्स, म्हणजे पेढे मी बनवलेत. तुम्ही बर्फीसुद्धा बनवू शकता तुमच्या आवडीप्रमाणे आणि वेगवेगळे आकारसुद्धा देऊ शकता. अशाच छान छान रेसिपीजसाठी बघत राहा रुचकर मेजवानी. आणि हो, ज्यांनी कोणी आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल या चॅनलला, त्याने नक्की करा आणि बघत राहा रुचकर मेजवानी.